आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमींचा. नमस्कार, मी गौरी. महाराष्ट्र न्यूज लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री घनोबा डेव्हलपर्स. संपत्तीच्या वादातून एका मातेफिरू मुलानं आपल्या वृद्ध आईवडिलांना बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत आईवडिलांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सकाळच्या सुमारास निफाड तालुक्यातील खडक माळेगाव येथे घडली आहे. रामदास अण्णाजी सुडके आणि सरुबाई रामदास सुडके अशी मयत दाम्पत्याची नाव आहेत. या घटनेची माहिती मिळताच लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी मातेफिरू मुलगा दत्तात्रय हा शेतीच्या कडेने पळून जात असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. त्यांनी सिनेस्टाईल पाठलाग करत या मातेफिरूला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता प्रॉपर्टीच्या व्यवहाराच्या भांडणातून मारहाण केल्याची कबुली त्यानं दिली. या प्रकरणी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, निफाड विभागाचे पोलीस उपअधीक्षक सोमनाथ तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ हे तपास करत आहेत. यात पोलीस उपनिरीक्षक आदिनाथ कोटले, पोलीस कॉन्स्टेबल योगेश शिंदे, प्रदीप अजगे, कैलास महाजन, मारुती सुरासे, सागर आरोटे, सुजय बारगळ, देवीदास पानसरे यांनी सहकार्य केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी सद्दाम पिंजारी, ओझर. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमींचा.